आमका हिशोबाक बरे ना रे. हा हे बघा गणपती वर्गणी गणपतीची करतात. होय होय गणपतीची ना फटाकड्यांची. अरे पण ती गणपतीसाठी जा ना. हा फटाकड्यांची वर्गणी हे बघा बरेचसे झाले बरेच झाले. नमस्कार, कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचा खूप खूप स्वागत. आज अनंत चतुर्थी आहे. गणपती विसर्जन करण्यासाठी तयारी चाललेली आहे. खूप व्हाळात पाणी तुंबवलेला. आता साफसफाई करूची आहे, म्हणजे साफसफाई करणार सगळी. सगळं काम चालू आहे गणपती विसर्जन करण्यासाठी. जोरदार तयारी सुरू आहे. ते आता बघूया आपण. हे बघा गणपती विसर्जन करण्याची तयारी चालली आहे. साफसफाई होते माझे होते बघ. बघा पाणी तुंबवलेला कागद लावून. नको रे, यात पाणी मारणाचा होतं आता नंतर समाजताला काय होता पाणी होतं ना रे. हे वर्ष एकदा मेला पाणी किती वरणाचा गेला. 4 आंगळा रवलेला वर चढवाचा काढूच लागला कागद. तेव्हा पोराक बुडाली ती गंभीर झील बुडालो काढली. खूप वर्ष चाललो वडापावानं. हे पोरगे चांगले जा. हे बघ आम्ही दारूच नाही. चला आता व्हाळात पाणी वगैरे तुंबून झालेला. आता आम्ही फटाक्याची वर्गणी घरोघरी जाऊन जमा करणार. तर चला बघूया. आमका हिशोबाक बरे ना रे. हा हे बघा गणपती वर्गणी गणपतीची करतात. होय होय गणपतीची ना फटाकड्यांची. अरे पण ती गणपतीसाठी जा ना. हा फटाकड्यांची वर्गणी जमा. हे बघा हे बघा बरेचसे झाले बरेच झाले. माझ्या शूटिंग काय करतो. फेर करा सबका करा. चला चल इकडे चलतो दे कमेंट दिले. चल ये. मुक्यावरून घ्या. हॅलो माझ्याकडनं देते थांबा जरा ना. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. फटाकड्यांची वर्गणी ना. होय पतंग घेऊ छोटो इलो. आता जाऊया पताकडे घेऊन येऊया. हे छोट्याकडे घेवा. तू येशील ना पताकडे आणून बाळ्या काकाक घेईन. 100 दिल्या. 100 जास्त होय होय. गणपती बाप्पा मोरया. गप्पा कृष्ण महाराज की जय. चुरमुरे खाऊन जाऊया. फटाकड्यांची वर्गणी 100 घ्या. चला फटाके आणायला काय काय तू फटाके आणायचे अजून तू बिट्टू मग मोठं झालं. ए बिट्टू कोणती का काय मोरया. हे ओम्या येतात ना शाबास. हे घेऊन ठेव. मोरया. ओमकारान 150 रुपये दिल्यानं. हे 150 दिले हो बाबा येतात ना. तो किलो तो त्याच्याकडे घ्यावा. नाही दिले किती झाले. अरे मोजतं किती वेळा 10 केप मोजता यो. कमी होती हा. आणि तुमला काय रे. नाही मग 200ची नोट देते. कमी पैसे 200ची नोट देते.
हो बघा ह्यो नाम सुद्धा पैसे जमा करू गेलो 150 ते 200 चे आणते म्हणजे नोट आणते किती वय हो? 150 150 30 ते 50 150 अरे तो 200 देतात का 50 दी पाटी म्हणजे 50च देतो तू आमका. अरे नाही अरे मी 200 देतो तर 150 सकाळपासून पाणी तुंबवण्याची तयारी चालू होती. हे बघा सारवान वगैरे करून झालेलं आता. तरी चारू पाणी वतून ठेवूया. पेंटर मुंबईवर ना मागवला. शेजगो काय सांगता माहित की म्हणतात ओतूया आणि सारूया शेणासारखं त्या म्हणून कोणाला कसलो अरे सिमेंट कलर नाही उठणार नाही पाकिटात जाम झालो रे जातो जाम तो पाणी जाताना त्यामुळे जाम होता तो अरे कपडे सुके नाहीत माझे कपडे सुके नाही अरे आम्ही नालो मग मेल्या मी नालोय भूतू टाकलो टाकला रे पाणी खाली काय जाता बघून खऱ्यानीच माझी चड्डी अरे माझे बाबा कपडे नाही चादर कुठं आणि जाते चड्डी काढून येत जा माझी चड्डी तरी बाबांची चड्डी घातली आणि तैसुरली. पण अभिषेक तर लावतो असा लाव नाही तर बघा खाली पत्र पाठी ओढ कोटाची आणले ना रे कोणाची तरी. थोडं कापूया आता आकाशाची शेषमा जिलेबी जिलेबी हे बघा सगळे पेंटर ते. पेंटर कोण रे? ह्यो आकाश पेंटर. आकाश गाडी आतमधनं ना पलटी ते खांबा बसलेला आहे पेंटिंग चालू आहे ही. आणि ह्यो कराडचो डॉन होय ना रे? होय. हो बघा लाडू कराडचो. दाखवजी मामा हे अभिषेक पेंटर आणि हे आकाश पेंटर असे दोन पेंटर आहेत. ही आता वाळावर रंगरंगोटी चालू आहे गणपती विसर्जनासाठी. घेऊन येतो तू 7 वाजायच्या आधी यावा लवकर सगळ्यांनी. हस रे ए वायचंस हस ना खुदकन कचरा टायमिंग आम्ही येतात फ्री आमचं तिसरा टाइम हा. हो सर तुमका किती वेळा सांगू एकच आहे एकुलत एक बाबले मधी काढशील ना त्याचा तो गोल घाल तो अर्धो गोल मारीत जाऊ मार एकाच लावा ते मध्ये बसून ठेवा मार किती पेंटर आहेत ते बघा एकापेक्षा एकच सगळे. तो कराडातला मामा. हे बघा आमच्या काळात पण सजावट रंगरंगोटी चालू आहे. गणपती आधी उतरतात आणि नंतर मग वाळावर नेता विसर्जनासाठी. आणि आता काका उत्तर पूजेसाठी इले. उत्तर पूजा सुद्धा चालू आहे. मला कळत नव्हतं पण जेवढं सुचलं म्हटलं तयारी करून ठेवली म्हणजे सुरुवातीला तुम्हाला काय अडचण
काका उत्तर पूजा करतात. ए नाही थांब ते कोकट राहत रे तू बाबू तू असं खायच्या बाजू आता मी आतमधल्या बाजून मारतलंय ना दोरी सरळ वाकडे दिला सकाळी दोरी पांचाळीत नाही आता कुठं. आकडे घे दोरी तू कोण नाही करता येत बरोबर. बरोबर आहे थांब थांब मी दोरी सांगते तो. वाकडा गेला हा, ए हे भांडतं ते बघा. ए आकडे तुझी दोरी आकडे घे. एकानं वाकडी दोरी धरल्या नाही आणि एकानं सरळ धरल्या नाही. तू आकडे दोरी धर. आकडे घ्यावा तुम्ही आकडे घे. तावसा गेली ती बाहेर नाही याला मारतो. तुला काय येतं उगा दोघा काय अरे बरोबर मारलं करता नाही. तू नको बरं, आता बरोबर असं नाही का ती जाईत घेऊन दे छे. आता हलू नको कपरा अरे तुम्हाला काय कळत नाही पण तिने आला खरं दिलं असता वाकडा तिकडे आता कोणत्या सर्वे करू कोण काय म्हणते तू मारतो हे करू काय मार? बरोबर आहे तुला असं बरं सारू झाला आता. काय सांगू मग त्या मला घाटाक फासता फटकी आहे. आता आहे ना भाषी थांब रे अरे हे सारखं कर हे सारखं कर त्या वाकडाला- गणपती बाप्पा मोरया. आता आम्ही गणपतीचा निरोप घेणार आहोत आणि नंतर मग आता घरातनं गणपती बाहेर काढणार आणि इथे ठेवणार आणि नंतर मग विसर्जनासाठी खाली नेणार पुलावर. तर चला आता आपण गणपती आणून जाऊया वरती रामसणकरांच्या घराकडे. गणपती बाप्पा बघा गणपती विसर्जनाची मजा. आणि आता दहीहंडी करतात बघूया. आणि दहीहंडी चालली आहे. थांब